नमस्कार मित्रांनो, आज आपण युनिव्हर्सल पास कसा डाउनलोड करायचा ते बघणार आहोत. महाराष्ट्र सरकारच्या नियमानुसार तुम्हाला ज्याने 2 डोस घेतलेले आहेत त्यांना युनिव्हर्सल पासची गरजच आहे. तुम्ही रेल्वेमध्ये, ट्रेनमध्ये, बसमध्ये, रिक्षामध्ये आणि शॉपिंग मॉलमध्ये किंवा इतरत्र फिरण्यासाठी तुम्हाला युनिव्हर्सल पासची गरजच आहे आणि तो आज कसा डाउनलोड करायचा ते आपण बघणार आहोत. मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरून तुम्ही युनिव्हर्सल पास डाउनलोड करू शकता. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग सुरू करूया आपला व्हिडिओ. लिंक ओपन केल्यावरती एक विंडो ओपन होईल. त्याच्यामध्ये जो 3 नंबर ऑप्शन असेल त्यावर क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. सिटीजन ऑप्शनमध्ये युनिव्हर्सल पास फॉर डबल वॅक्सिनेटेड सिटीजन असा ऑप्शन असेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ही विंडो ओपन केल्यावरती तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यावरती लगेच तुम्हाला OTP येईल. तो OTP टाकून सबमिट करायचं आहे. पुढील विंडोमध्ये तुम्हाला तुमचं नाव, मोबाईल नंबर, बेनिफिशरी रेफरन्स नंबर, डेट ऑफ सेकंड डोस आणि ॲक्शनमध्ये जनरेट पास हा ऑप्शन आहे. वरती तुम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे पास कॅन बी इश्यूड आफ्टर 14 days ऑफ सेकंड वॅक्सिनेशन. 14 दिवस झालेले आहेत तेच लोक पास जनरेट करू शकतात. खाली सबमिट करा. पुढे एक बॉक्स येईल. त्या बॉक्समध्ये युनिव्हर्सल पास विल बी सेंड टू यू 24 hours SMS याला ओके करायचं आहे. म्हणजे काय तर 24 तासामध्ये तुम्हाला त्यांचा मेसेज येईल. पण 24 तास लागत नसून हे 2 ते 3 तासामध्येच होतं. 2 ते 3 तासामधून नंतर मेसेज आल्याच्या नंतर तुम्ही परत तुमच्या पहिल्याच विंडोवरती यायचं आहे. परत तुम्हाला तीच प्रोसेस करायची आहे. युनिव्हर्सल पास फॉर द डबल वॅक्सिनेटेड सिटीजनमध्ये क्लिक करा. म्हणजे तुम्ही पुढील विंडोमध्ये जाल. परत तुम्हाला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. तर एका मिनटातच तुम्हाला OTP येईल. तो OTP टाकून परत तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्यानंतर पुढे एक विंडो येईल. या विंडोमध्ये इयर ऑफ बर्थ, वॅक्सिन नेम, डेट ऑफ फर्स्ट डोस, डेट ऑफ सेकंड डोस हे तुम्हाला दिसेल. त्यामुळे तुम्ही चेक करून घ्या. नंतर खाली अपलोड फोटो म्हणून असेल. अपलोड फोटो केल्याच्यानंतर तुम्ही गॅलरीमध्ये जाल. गॅलरीमधून ज्याचं सर्टिफिकेट काढायचं आहे त्यांचाच फोटो अपलोड करायचा आहे. तो पण एक पासपोर्ट साईजच्या आकाराचा असावा. किंवा कॅमेराचा ऑप्शन असेल. कॅमेराच्या ऑप्शनवरती केल्यावरती तुम्ही एक सेल्फी घेऊन तुमचा फोटो अपलोड करू शकता. फोटो अपलोड झाल्यावरती खाली एक बॉक्स असेल त्याला टिक करायचे आहे आणि आय कन्फर्म अपलोड्स फोटो इज गुड फॉर युनिव्हर्सल पास अँड नीड नो चेंजेस खाली सबमिट करायचं आहे आणि थोडा वेळ वेट करायचं आहे. पुढील विंडोमध्ये तुम्हाला नेम ॲक्शनमध्ये दिसेल, नाव दिसेल तुम्हाला आणि व्ह्यू पास म्हणून दिसेल. त्याच्या बाजूला चेंज फोटो म्हणून एक ऑप्शन असेल. व्ह्यू पास या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि हा तुमचा पास तुम्हाला दिसेल समोर. खाली डाउनलोड ऑप्शन असेल. डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करा. तो तुमच्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल आणि तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही त्याची प्रिंट काढून घेऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा मला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.